नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे तुमचा अभ्यास मित्र श्रीराम अंधारे फ्रॉम सायन्स अकॅडमी दौंड. चला आत्मविश्वासातून यशाकडे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओ लेक्चर मध्ये आपण इयत्ता 12वी फिजिक्सचा पहिला चॅप्टर रोटेशनल डायनामिक्स याचा पुढील भाग अभ्यासणार आहोत. मित्रहो, आज आपण ऍप्लिकेशन ऑफ सर्क्युलर मोशन साठीचा अत्यंत महत्वाचा असा बेसिक पॉइंट अभ्यासणार आहोत. मित्रांनो, पॉइंटचं नाव आहे फोर्स ऑफ फ्रिक्शन. काय नाव आहे? फोर्स ऑफ फ्रिक्शन. ऍक्च्युली 11th स्टँडर्ड मध्ये तुम्ही फोर्स ऑफ फ्रिक्शन अभ्यासलेला आहे. तसंच फोर्स ऑफ फ्रिक्शन म्हणजेच फ्रिक्शनचे अत्यंत महत्वाचे असे दोन टाइप्स ते देखील तुम्ही अभ्यासलेले आहेत. परंतु मी तो पॉइंट तुम्हाला एकदा तरी सुद्धा रिवाइज करून सांगणार आहे. तर मित्रहो, सुरुवात करतोय फ्रिक्शन पासून. मित्रांनो, कशाला म्हणायचं फ्रिक्शन? व्हॉट इज फ्रिक्शन? फ्रिक्शन इज रेजिस्टन्स. व्हॉट इज फ्रिक्शन? Friction is resistance to the motion of one object. Friction is resistance to the motion of one object moving relative to another. One object moving relative to another. मित्रांनो, म्हणजे ज्यावेळेस एक ऑब्जेक्ट दुसऱ्या ऑब्जेक्टशी रिलेटिव्ह ज्यावेळेस मूव्ह होत असतो त्यावेळेस त्यांच्या मोशनला जो अपोज म्हणजेच रेजिस्टन्स जो प्रोड्यूस झालेला असतो त्याला आपण काय म्हणत असतो? फ्रिक्शन असं म्हणत असतो. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे फ्रिक्शनचे किती टाइप्स आहेत? दोन. देर आर टू टाइप्स ऑफ फ्रिक्शन्स. ओके, फर्स्ट वन इज स्टॅटिक फ्रिक्शन and second one is kinetic friction. Okay, what is meant by static friction? Static friction कशाला म्हणायचं? Static friction, मित्रहो, it is the friction which operates between two surfaces which aren't moving relative to each other. ओके, मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन इज इक्वल्स टू कोएफिशिएंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन इनटू नॉर्मल रिएक्शन. सो वी कॅन से कोएफिशिएंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन इज इक्वल्स टू फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन डिवाइडेड बाय नॉर्मल रिएक्शन. मित्रहो, इथं हा जो कोएफिशिएंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन आहे, हा कोएफिशिएंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन ही एक युनिटलेस ॲज वेल ॲज डायमेन्शनलेस क्वांटिटी आहे. कसली? युनिटलेस ॲज वेल ॲज डायमेन्शनलेस. मित्रांनो, आणि ह्या म्यूएस ची जी व्हॅल्यू असते ही नेहमी 0 आणि 1 याच्या इन बिटवीन लाय करते. मित्रांनो, आता ही जी व्हॅल्यू आहे, काही सरफेसेस असे आहेत की त्यांच्यासाठी ही 1 पेक्षा सुद्धा काय असू शकते? मोठी असू शकते. ही 1 पेक्षा सुद्धा काही सरफेस साठी मोठी असू शकते. परंतु जनरल 99% ही काय करते? 0 to 1 याच्यामध्ये लाय होत असते. ओके मित्रांनो, आपण जे दुसरं जे फ्रिक्शन आहे त्याबद्दल आता बोलूया. दुसरं फ्रिक्शन आहे आपलं कायनेटिक फ्रिक्शन. कुठचं? कायनेटिक फ्रिक्शन. मित्रांनो, कशाला म्हणायचं कायनेटिक फ्रिक्शन? व्हॉट इज कायनेटिक फ्रिक्शन? कायनेटिक फ्रिक्शन इज अ फ्रिक्शन which acts between objects in motion. Kinetic friction is a friction which acts between objects in motion. It is the friction
It is the friction which acts between the two objects which are in motion. मित्रांनो, तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे की फोर्स ऑफ कायनेटिक फ्रिक्शन इज इक्वल्स टू कोएफिशियंट ऑफ कायनेटिक फ्रिक्शन इनटू नॉर्मल रिएक्शन. आणि मग इथं सुद्धा आपण म्हणू शकतो कोएफिशियंट ऑफ कायनेटिक फ्रिक्शन इज इक्वल्स टू फोर्स ऑफ कायनेटिक फ्रिक्शन डिवायडेड बाय नॉर्मल रिएक्शन. ओके, तर मित्रांनो, आपण एक गोष्ट इथं समजावून घेतली की फोर्स ऑफ फ्रिक्शन जो आहे हा दोन प्रकारचा असू शकतो. एक म्हणजे स्टॅटिक आणि दुसरा म्हणजे कायनेटिक टाइपचा. मित्रांनो, आपण सर्क्युलर मोशनचा अभ्यास करत असताना जो फोर्स जो असतो हा कोणता असतो, फोर्स ऑफ फ्रिक्शन हा कोणत्या टाइपचा असतो? तर मित्रांनो, इथं जो फोर्स ऑफ फ्रिक्शन जो असतो तो नेहमी स्टॅटिक टाइपचा असतो. म्हणजे सर्क्युलर मोशन मध्ये ज्या वेळेला एखादा जो ऑब्जेक्ट आहे, टर्नटेबल आहे किंवा एखादा स्पिनिंग टॉप आहे, एखादा डिस्क आहे, आणि डिस्क वरती ज्यावेळेस एखादा ऑब्जेक्ट मूव्ह होत असतो त्यावेळेला इथं तो ऑब्जेक्ट आणि ते डिस्क यांच्यामध्ये जे फ्रिक्शन असतं ते नेहमी स्टॅटिक फ्रिक्शन असतं. कुठचं फ्रिक्शन असतं मित्रांनो? स्टॅटिक फ्रिक्शन असतं. आज या लेक्चर मध्ये आपण अत्यंत महत्वाचा असा जो पॉइंट आहे फ्रिक्शन, याच्या सर्व डिटेल्स आपण अभ्यासणार आहोत. मित्रांनो, फक्त गरज आहे तुम्ही हा व्हिडिओ अगदी स्टार्ट पासून एंड पर्यंत कॉन्सन्ट्रेट करून पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला हा जो फ्रिक्शनचा पॉइंट जो आहे तो अतिशय उत्तम कळेल. आणि मित्रांनो, मी तुम्हाला 100% गॅरंटी देतो, तुम्हाला जर फ्रिक्शनचा पॉइंट व्यवस्थितपणे कळला तर ऍप्लिकेशन ऑफ सर्क्युलर मोशन हे तुम्हाला समजलेच म्हणून समजा. ओके, तर आपण जातोय पुढच्या पॉइंट कडे. म्हणजे एखादा ऑब्झर्वर हा रोटेटिंग डिस्कला ऑब्झर्व करतोय. आता ऑब्झर्व करताना मित्रांनो, तो ऑब्झर्वर हा जर डिस्क वरती नसताना डिस्कच्या साईडला उभा राहून जर डिस्कचं ऑब्झर्वेशन करत असेल, दोन प्रकारे ऑब्झर्वेशन करू शकतो. एक, डिस्क वरती उभा राहिला आणि डिस्कचं ऑब्झर्वेशन करतोय, आणि दुसरा, डिस्कच्या साईडला उभा आहे आणि डिस्क वरतीच्या बॉडीचं ऑब्झर्वेशन करतोय. मित्रांनो, हे दोन्ही टाईप अत्यंत महत्वाचे आहेत. पहिल्या टाईप मध्ये ज्यावेळेस ऑब्झर्वर हा साईडला उभा असतो आणि डिस्क वरतीच्या ऑब्जेक्टचं ऑब्झर्वेशन करत असतो, मित्रांनो, त्याला आपण म्हणतो इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स मधली मोशन. कसली? इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स. ऍक्च्युअली आपण इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स आणि नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स हे देखील 11th मध्ये अभ्यासलेलं आहे. ओके, तरी सुद्धा मी जाता जाता हे तिन्ही डेफिनेशन तुम्हाला पुन्हा एकदा सांगतोय. पहिली महत्वाची डेफिनेशन, व्हॉट इज फ्रेम ऑफ रेफरन्स? What is frame of reference? मित्रांनो, frame of reference, a system of coordinate axis attached to an observer having a clock in a hand is called as frame of reference. A system of coordinate axis attached to an observer. समजा ही एक 3 dimensional coordinate axis system आहे आणि मी ऑब्झर्वर आहे. ही जर coordinate axis ची सिस्टीम जर मी मला अटॅच केली आणि माझ्या हातामध्ये जर क्लॉक असेल तर, किंवा माझ्या हातामध्ये क्लॉक असेल की ज्याच्यामध्ये मी काय करतोय, टाइमचं ऑब्झर्वेशन करतोय, तर मी काय झालो? फ्रेम ऑफ रेफरन्स झालो. मित्रांनो, म्हणजे कुठचाही ऑब्झर्वर हा स्वतः काय असतो? एक फ्रेम ऑफ रेफरन्स असतो. मित्रांनो, आता हा जर ऑब्झर्वर हा रेस्ट मध्ये असेल किंवा युनिफॉर्म मोशन अलॉंग द स्ट्रेट लाईन मध्ये जर ट्रॅव्हल होत असेल तर मित्रांनो त्याला आपण इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स म्हणतो. अ फ्रेम ऑफ रेफरन्स विच इज ऍट रेस्ट or moving along the same straight line with constant velocity, that is with uniform velocity, is called as inertial frame of reference. Then what is non-inertial frame of reference? A frame of reference which is moving with an acceleration, त्याला आपण काय म्हणत असतो? नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स असं म्हणत असतो. मित्रांनो, इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्सलाच आपण नॉन ऍक्सलरेटेड फ्रेम ऑफ रेफरन्स असं म्हणतो, तर नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्सला आपण ऍक्सलरेटेड फ्रेम ऑफ रेफरन्स असं सुद्धा म्हणत असतो. आणि हे सर्वात सोपे पॉइंट्स होते, 11th मध्ये आपण ऑलरेडी शिकलेलो आहोत, त्यामुळे पट सांगून घेतलेले आहेत. आता मित्रांनो, अत्यंत महत्वाच्या अशा पॉइंट कडे जातोय आपण. एक ऑब्झर्वर एका डिस्क वरती असणाऱ्या ऑब्जेक्टचं ऑब्झर्वेशन करणार आहे आणि मग आपल्याला याच्यातून अत्यंत महत्वाचे असे काही कॉन्सेप्ट्स, काही फॉर्म्युले जे आपल्याला पुढे जाऊन यूज करायचे आहेत, याच्यावर आधारित अत्यंत महत्वाचा असा प्रॉब्लेम सुद्धा येऊ शकतो. जेई, नीट, MST, CET आणि बोर्ड एक्झामला सुद्धा महत्वाचा असा कॉन्सेप्ट आहे. मित्रांनो, लक्षपूर्वक अभ्यासायचंय आणि जर नाही समजलं, काय अडचण आली,
फोन करून विचारायचंय, व्हॉट्सअप करू शकता, कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता, किंवा व्हिडिओ रिवाइंड करून पाहू शकता. मित्रांनो, हे सर्व ऑप्शन तुमच्या हातात आहेत. तुम्ही ठरवायचंय काय करायचंय ते. तर मी फळा पुसतोय आणि आपण पुढच्या पॉइंटकडे जातोय. तर मित्रांनो, आता आपण लक्षात घेतोय पहिली महत्वाची सिस्टीम जी आहे इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्सची. इथं एक ऑब्झर्वर आहे, हा आहे ऑब्झर्वर. हा ऑब्झर्वर ह्या ऑब्जेक्टचं ऑब्झर्वेशन करतोय आणि ही जी डिस्क आहे, ही डिस्क ओमेगा एवढ्या अँग्युलर व्हेलॉसिटीने काय करते, रोटेट होते अबाउट एन ऍक्सिस ऑफ रोटेशन पासिंग थ्रू इट. ओके मित्रांनो, जर आपण ह्या मोशन साठीची जर फ्री बॉडी डायग्राम जी आहे ती जर काढून घेतली, आपण त्याला FBD असं म्हणतो, तर आपली फ्री बॉडी डायग्राम कशी येईल? या ठिकाणी काय आहे आपला सेंटर O. ओके, आणि ऑब्जेक्ट जो आहे तो ऑब्जेक्ट ह्या सेंटर पासून किती डिस्टन्स वरती आहे? R एवढ्या डिस्टन्स वरती आहे. ओके, हा आहे आपला ऑब्जेक्ट. आता ह्या ऑब्जेक्ट वरती ऍक्ट होणारे फोर्सेस कोणते कोणते? ह्या ऑब्जेक्ट वरती ऍक्ट होणारे फोर्सेस कोणते कोणते हे सुरुवातीला आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की व्हर्टिकली डाऊनवर्ड डायरेक्शन एक फोर्स कंपल्सरी असतो, तो म्हणजे वेट ऑफ द ऑब्जेक्ट. आणि तो किती असतो? mg इतका. ओके, मास इंटू ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. आपली जी धरणी माता आहे, भूमाता, ओके, ह्या भूमातेनं आपल्या प्रत्येकावरती ऍक्ट केलेला जो फोर्स असतो त्याला आपण म्हणतो फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी और ग्रॅव्हिटेशनल फोर्स. आणि तो ग्रॅव्हिटेशनल फोर्स मास इंटू ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी इतका असतो. मित्रांनो, ह्या ऑब्जेक्ट वरती ह्या डिस्कच्या सरफेसनं अपवर्ड डायरेक्शननं जो फोर्स अप्लाय केलेला असतो. मित्रांनो, ज्या वेळेस एखादा ऑब्जेक्ट हा एखाद्या सरफेस वरती उभा असतो त्यावेळेला तो सरफेस त्या ऑब्जेक्ट वरती एक फोर्स अप्लाय करतो आणि त्या फोर्सला आपण काय म्हणतो? नॉर्मल रिॲक्शन. काय म्हणत असतो मित्रांनो? नॉर्मल रिॲक्शन. तर ह्या ऑब्जेक्ट वरती देखील अपवर्ड डायरेक्शननं काय केलेलं असणार आहे? ह्या डिस्कनं एक फोर्स अप्लाय केलेला असेल आणि तो जो फोर्स असेल ते असेल आपली नॉर्मल रिॲक्शन. ओके, आता मित्रांनो, आपण जर प्रॉपर पद्धतीनं पाहिलं तर आपल्याला असं आढळतंय, हा जो ऑब्जेक्ट आहे, हा ऑब्जेक्ट इथं काय परफॉर्म करतोय? तर हा ऑब्जेक्ट इथं सर्क्युलर मोशन परफॉर्म करतोय. मित्रांनो, सर्क्युलर मोशन साठी एक फोर्स अत्यंत महत्वाचा आहे. कोणता फोर्स? मित्रांनो, whenever an object or a body or a particle performs circular motion, there is necessity of a force called as centripetal force. Without centripetal force, no body can perform circular motion. मित्रांनो, इथं हा जो नेसेसरी सेंट्रिपिटल फोर्स जो असेल, हा नेसेसरी सेंट्रिपिटल फोर्स कोणी प्रोव्हाइड केलेला असेल? तर मित्रांनो, इथं हा जो ऑब्जेक्ट आहे आणि हा जो सरफेस आहे, इथं दोन बॉडीज इन कॉन्टॅक्ट आहेत. दोन बॉडीज काय आहेत? इन कॉन्टॅक्ट. आणि जर दोन बॉडीज इन कॉन्टॅक्ट असतील तर तिथं 110% काय झालेला असला पाहिजे? फोर्स ऑफ फ्रिक्शन असला पाहिजे. आणि मग जो इनवर्ड डायरेक्शन जो फोर्स असेल तो आपला कुठला फोर्स असेल मित्रांनो? इनवर्ड डायरेक्शन जो फोर्स असेल त्याला आपण म्हणूया F इनवर्ड, आणि तो आपला असेल फोर्स ऑफ फ्रिक्शन. काय असेल? फोर्स ऑफ फ्रिक्शन. इतर कुठचाही फोर्स जर आपण इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्सच्या जर माध्यमातून पाहिलं तर याच्यावरती ऍक्ट झालेला नाहीये. ओके, मग आपण ह्या फोर्सेसचा जो अभ्यास आहे, हा अभ्यास आपण फोर्सेस अलॉंग एक्स ऍक्सिस आणि फोर्सेस अलॉंग वाय ऍक्सिस असा करूयात. म्हणजे काय होईल? यातून तुम्हाला डिटेल्स जे आहेत ह्या मोशनचे ते अगदी व्यवस्थित पद्धतीनं समजून येतील. तर सुरुवातीला आपण करूया विचार फोर्सेस अलॉंग वाय ऍक्सिस. फोर्सेस अलॉंग वाय ऍक्सिस. ओके मित्र हो, जर आपण आकृतीला व्यवस्थित पद्धतीनं पाहिलं, ही जी फ्री बॉडी डायग्राम आहे हिला जर व्यवस्थित पद्धतीनं पाहिलं तर अलॉंग वाय ऍक्सिस केवळ दोन फोर्सेस आहेत. एक आहे अपवर्ड डायरेक्शन नॉर्मल रिॲक्शन आणि डाऊनवर्ड डायरेक्शन वेट. मित्रांनो, ह्या दोन्ही फोर्सेसचा जो सम असेल तो किती असेल? तर मी सम ऑफ फोर्सेस अलॉंग वाय ऍक्सिस हा जर फाइंड आउट करायचं ठरवलं तर मित्रांनो, आपण स्पष्ट दिसतोय अपवर्ड डायरेक्शन असणारी जी नॉर्मल रिॲक्शन आहे प्लस डाऊनवर्ड डायरेक्शन असणारा फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी. मग आपण म्हणू शकतो फोर्स ऑफ नॉर्मल रिॲक्शन आणि मायनस फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी ही काय असेल? सम ऑफ फोर्सेस अलॉंग
वाय ऍक्सिस. इथं आपण वेक्टर सम केलेले आहे मित्रांनो. कसली सम केलेली आहे? वेक्टर सम. म्हणतोय तसं मायनस साइन का घेतलं, असा जर तुमच्या डोक्यात प्रश्न आलेला असेल तर आपण इथं काय घेतलेले आहे? वेक्टर सम. काय घेतलेले आहे? वेक्टर सम. ग्रॅव्हिटी जी आहे ही डाऊनवर्ड डायरेक्शन आहे, त्यामुळे तिला आपण निगेटिव्ह कन्सिडर केलेलं आहे. तुम्हाला तर माहितीच आहे की पॉझिटिव्ह डायरेक्शन असेल तर इकडे, या डायरेक्शन असेल तर प्लस, या डायरेक्शन असेल तर मायनस, या डायरेक्शन असेल तर प्लस, आणि डाऊनवर्ड डायरेक्शन असेल तर मायनस. आपण हे ऍक्च्युली आपली जी कोऑर्डिनेट सिस्टीम आहे याच्यामध्ये हे आपण अभ्यासलेलं असतं. मित्रांनो, आता जर मी विचार केला की हे जे सम ऑफ फोर्सेस जे आहे, ही सम ऑफ फोर्सेस ही किती असली पाहिजे? ही सम ऑफ फोर्सेस जी आहे ही किती असली पाहिजे? तर ही असली पाहिजे मास इंटू acceleration of body along y axis. mass into acceleration of body along y axis. परंतु मित्रांनो, हा जो ऑब्जेक्ट जो आहे, हा ऑब्जेक्ट अपवर्ड किंवा डाऊनवर्ड डायरेक्शन न ऍक्सेलरेट होतोय का? इथं अपवर्ड ऍक्सेलरेशन होत नाहीये, डाऊनवर्ड ऍक्सेलरेशन होत नाही. हा ऑब्जेक्ट सर्क्युलर मोशन परफॉर्म करतोय, म्हणजे अपवर्ड आणि डाऊनवर्ड डायरेक्शन झालेलं ऍक्सेलरेशन किती आहे? 0 आहे. याचा अर्थ असा की इथं एम इन ब्रॅकेट 0 ऍक्सेलरेशन जे आहे ते किती आहे? 0. म्हणजे इज इक्वल्स टू काय असला पाहिजे? 0 असला पाहिजे. आणि मित्रांनो, जर सम ऑफ द फोर्सेस अलॉंग वाय डायरेक्शन ही जर 0 असेल तर आपण असं म्हणू शकतो, देअरफॉर एफ एन मायनस एफ जी इज इक्वल्स टू 0. मित्रांनो, जसं की आपल्याला इथं दिसतंय, मी नॉर्मल फोर्स जो आहे याला एन ने रिप्रेझेंट केला आहे, आणि फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी जो आहे तो मास इंटू ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी असतो. त्यामुळे एन मायनस एम जी इज इक्वल्स टू 0 असं आपण इथं लिहू शकतो. मित्र हो, जर मी ह्या मायनस एम जी ला जर राईट हँड साइडला शिफ्ट केला तर आपण म्हणू शकतो एन इज इक्वल्स टू एम जी. नॉर्मल फोर्स इज इक्वल्स टू मास इंटू ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. ओके. आता मित्रांनो, मी जर अलॉंग एक्स ऍक्सिस जो फोर्स आहे त्याचा विचार केला तर एक्स ऍक्सिस न असणारा एकच फोर्स आहे, तो म्हणजे फोर्स ऑफ फ्रिक्शन, जो इनवर्ड डायरेक्शन आहे. कसा आहे? इनवर्ड डायरेक्शन. मग मला सांगा, देर इज ओनली वन फोर्स, देर इज ओनली वन फोर्स along x axis, along x axis. आणि तो फोर्स कुठला आहे मित्रांनो? F इनवर्ड. तो कोणता आहे? F इनवर्ड. मित्रांनो, हा जो इनवर्ड फोर्स असेल हा कोणा इतका असला पाहिजे? तर तो असला पाहिजे फोर्स ऑफ फ्रिक्शन इतका. कसा इतका असला पाहिजे मित्रांनो? फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन इतका. आता इथं महत्वाचा मुद्दा मित्रांनो, हे जे स्टॅटिक फ्रिक्शन जे आहे, हे स्टॅटिक फ्रिक्शन किती असतं? तर आपण काही वेळापूर्वीच अभ्यासलं, फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन इज इक्वल्स टू कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन इंटू नॉर्मल रिएक्शन. मित्रांनो, ही कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन इंटू नॉर्मल रिएक्शन जी आहे ही फोर्स ऑफ फ्रिक्शनची मॅक्सिमम व्हॅल्यू आहे. किती आहे? मॅक्सिमम व्हॅल्यू. ऍक्च्युली फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन इज लेस दॅन ऑर इक्वल्स टू, ऍक्च्युली फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन इज लेस दॅन ऑर इक्वल्स टू कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन इंटू नॉर्मल रिएक्शन. कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन इंटू नॉर्मल रिएक्शन. आणि हा जो फोर्स आहे, हा फोर्स काय करत असला पाहिजे? नेसेसरी सेंट्रिपिटल फोर्स आपल्याला प्रोव्हाइड करत असला पाहिजे. म्हणजे हा जो फोर्स असेल, हा फोर्स मास इंटू काय असला पाहिजे? रेडियल ऍक्सेलरेशन, किंवा त्यालाच आपण सेंट्रिपिटल ऍक्सेलरेशन इतका असला पाहिजे. आता मित्रांनो, जर आपण नॉर्मल रिएक्शनचं जी व्हॅल्यू आहे ती जर इक्वेशन 1 मधून इथे सबस्टिट्यूट केली तर आपल्याला काय मिळेल मित्रांनो? काय मिळेल? म्यू एस, दॅट इज फोर्स कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन इनटू एम जी इज इक्वल्स टू एम ए सी. आणि आपल्याला माहिती आहे सेंट्रिपिटल ऍक्सेलरेशन म्हणजेच रेडियल ऍक्सेलरेशन म्हणजेच नेट ऍक्सेलरेशन जे आहे, माफ करा, म्हणजेच आपलं नॉर्मल ऍक्सेलरेशन जे आहे, हे नॉर्मल ऍक्सेलरेशन हे किती असतं? तर आपल्याला माहिती आहे की हे ऍक्सेलरेशन हे नेहमी म्यू एस एम जी इज इक्वल्स टू मास इंटू आर ओमेगा स्क्वेअर, किंवा त्यालाच तुम्ही व्ही स्क्वेअर अपॉन आर असं सुद्धा लिहू शकता, इतकं असतं. मित्रांनो, आता महत्वाचा मुद्दा हा आहे की इथं जो कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन आहे याची जर आपण व्हॅल्यू फाइंड आउट करण्याचा प्रयत्न केला तर ती किती मिळेल? मित्रांनो, इथं कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन जो आहे तो आपल्याला मिळेल कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन इज इक्वल्स टू, पहा इकडचा जो जी आहे तो इकडे जाऊन काय होईल मित्रांनो?
डिवाइड होईल, म्हणजे आर ओमेगा स्क्वेअर अपॉन जी इतकं कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन आपल्याला इथं मिळू शकेल. मित्रांनो, एक मुद्दा इथं मी तुम्हाला सांगू इच्छितो. इथं हा जो आपला ऑब्जेक्ट जो आहे, हा ऑब्जेक्ट कुठपर्यंत सर्क्युलर मोशन परफॉर्म करू शकतो. मित्रांनो, जोपर्यंत नेसेसरी सेंट्रिपिटल फोर्स हा फोर्स ऑफ फ्रिक्शन कडून प्रोव्हाइड केला जाईल, जोपर्यंत नेसेसरी सेंट्रिपिटल फोर्स हा फोर्स ऑफ फ्रिक्शन करून प्रोव्हाइड केला जाईल, तोपर्यंत हा ऑब्जेक्ट काय करणार आहे, या डिस्क वरती सर्क्युलर मोशन परफॉर्म करणार आहे. एकदा का नेसेसरी सेंट्रिपिटल फोर्स हा ह्या फोर्स ऑफ फ्रिक्शन कडून प्रोव्हाइड झाला नाही, किंवा तो जर तिथं कमी पडायला लागला, फोर्स ऑफ फ्रिक्शन हा जर नेसेसरी सेंट्रिपिटल फोर्स प्रोव्हाइड करण्यासाठी जर कमी पडायला लागला, तर हा जो ऑब्जेक्ट आहे हा आउटवर्ड डायरेक्शननं स्लिप व्हायला सुरुवात करेल. हा जो ऑब्जेक्ट आहे हा काय करेल, आउटवर्ड डायरेक्शननं स्लिप व्हायला सुरुवात करेल, आणि शेवटी तो काय होईल, फ्लाय ऑफ होईल. म्हणजे जोपर्यंत ह्या डिस्कची अँग्युलर वेलॉसिटी ही मर्यादित असते, किती मर्यादित असते हे डिपेंड आहे. जोपर्यंत डिस्कची अँग्युलर वेलॉसिटी ही मर्यादित असते, तसेच फोर्स ऑफ फ्रिक्शन हा सफिशियंट असतो सेंट्रिपिटल फोर्स प्रोव्हाइड करण्यासाठी, तोपर्यंत हा ऑब्जेक्ट काय करेल, ह्या डिस्क वरती रोटेट होईल. लक्षात ठेवा. आपण इथे फार महत्वाची अशी केस जी आहे ती तुम्हाला सांगतोय. नोट, इफ फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन into normal reaction, that is mu smg, okay, is greater than or equals to mr omega square, is greater than or equals to mr omega square, object will perform circular motion. Okay. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, इफ कोएफिशिएंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन इनटू मास इनटू एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी इज लेस दॅन mr omega square, then object will start slipping and eventually it will fly off over the disk. तो फायनली त्या डिस्क वरून काय होईल, फ्लाय ऑफ होऊन जाईल, बाहेर पडेल. मित्रांनो, मुद्दा समजतोय का? आता आपण इथं जे आपल्याला कोएफिशिएंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शनचा एक जो फॉर्म्युला मिळालेला आहे, ह्या कोएफिशिएंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शनच्या फॉर्म्युल्याचे काय करणार आहोत, डिफरंट फॉर्म जे आहेत हे आता आपण काय करणार आहोत, मिळवणार आहोत. परंतु हा मुद्दा इथं क्लिअर झालाय का? एखाद्या डिस्क वरती एखादा ऑब्जेक्ट कुठपर्यंत सर्क्युलर मोशन परफॉर्म करत राहील, जोपर्यंत इथं जो फोर्स ऑफ फ्रिक्शन जो आहे, हा फोर्स ऑफ फ्रिक्शन ग्रेटर दॅन ऑर इक्वल्स टू सेंट्रिपिटल फोर्स असेल. ग्रेटर दॅन ऑर इक्वल्स टू काय असेल, सेंट्रिपिटल फोर्स असेल, तोपर्यंत तो ऑब्जेक्ट काय करेल, त्या डिस्क वरती सर्क्युलर मोशन परफॉर्म करेल. अदरवाइज तो काय करेल, त्या डिस्क वरनं फ्लाय ऑफ होईल. लक्षात येतंय तुमच्या? मग आता आपण याचे जे डिफरंट फॉर्म्स आहेत ते ऑब्झर्व करूया किंवा कॅल्क्युलेट करूया. मित्रांनो, जर मला इथं अँग्युलर वेलॉसिटी फाइंड आउट करायची असेल, काय फाइंड आउट करायची असेल, अँग्युलर वेलॉसिटी, तर मी काय म्हणू शकतो, अँग्युलर वेलॉसिटी ओमेगा स्क्वेअर इज इक्वल्स टू, ओमेगा स्क्वेअरची जर व्हॅल्यू मी फाइंड आउट केली तर मी याला क्रॉस मल्टिप्लाय करू शकतो. आर हा डिव्हिजन मध्ये जाईल आणि आपल्याला ओमेगा स्क्वेअर इज इक्वल्स टू कोएफिशिएंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन इनटू एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी डिवायडेड बाय परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम द ऍक्सिस ऑफ रोटेशन. मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं, आर म्हणजे मुलं रेडियस समजतात. ऍक्च्युअली ही रेडियस नाहीये, इट इज द परपेंडिक्युलर डिस्टन्स ऑफ द ऑब्जेक्ट फ्रॉम द ऍक्सिस ऑफ रोटेशन. डिस्कची रेडियस वेगळी आहे मित्रांनो, लक्षात घ्यायचं. ही डिस्कची रेडियस आहे मित्रांनो, ही रेडियस आहे. ही रेडियस आहे का? ऍक्च्युअली ही रेडियस नाहीये, इट इज द परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम द ऍक्सिस ऑफ रोटेशन. गोंधळ होऊ देऊ नका प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना, ह्या गोष्टी लक्षात घेणं फार महत्वाचं आहे. ओके, तर मग इथं आपलं ओमेगा स्क्वेअर इज इक्वल टू म्यू एस जी अपॉन आर आलेला आहे.
मित्रांनो मी जर याच्यातून ओमेगाची व्हॅल्यू जर फाइंड आउट केली तर ती मला मिळेल अंडर रूट ऑफ कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन into acceleration due to gravity divided by perpendicular distance from the axis of rotation. ओके, आता मित्रांनो मला जर यावरून हा जो आपल्याला फॉर्म्युला मिळाला आहे यावरून जर मला फ्रिक्वेन्सी ऑफ ऑब्जेक्ट फाइंड आउट करायची असेल, काय फाइंड आउट करायचे आहे? फ्रिक्वेन्सी ऑफ ऑब्जेक्ट. तर ती मी फाइंड आउट करू शकतो का? हो, अगदी सोपं आहे. मला सांगा ओमेगा. ओमेगा इज इक्वल्स टू 2 पाय इंटू फ्रिक्वेन्सी. ओमेगा इज इक्वल्स टू 2 पाय इंटू फ्रिक्वेन्सी. मग मी जर ओमेगाला 2 पाय एन असं जर लिहिलं तर मित्रांनो माझ्याकडे काय फॉर्म्युला आहे? कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन इंटू ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी अपॉन परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम द ऍक्सिस ऑफ रोटेशन. हा 2 पाय मी इकडे आणून डिवाइड करू शकतो. 2 पायला मी इकडे आणून काय करू शकतो? डिवाइड करू शकतो. म्हणजे मला मिळेल therefore n is equals to 1 upon 2 pi 1 upon 2 pi under root of coefficient of static friction into acceleration due to gravity upon radius. ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे आपण अत्यंत महत्वाचे असे हे दोन फॉर्म्युले तसंच कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शनचा फॉर्म्युला कशासाठी? सर्क्युलर मोशन परफॉर्म करणाऱ्या ऑब्जेक्ट साठी आपण इथं काय केलेलं आहे? डिराइव्ह केलेला आहे. ओके, आता आपण जर पिरियड फाइंड आउट करायचा असेल, पिरियड ऑफ एन ऑब्जेक्ट, पिरियड ऑफ एन ऑब्जेक्ट, व्हॉट इज पिरियड? पिरियड द टाइम टेकन बाय द ऑब्जेक्ट टू कंप्लीट वन रिव्हॉल्युशन. हा जर फाइंड आउट करायचा असेल तर आपण काय करणार आहे? फक्त हा जो फ्रिक्वेन्सीचा फॉर्म्युला आहे त्याचा रेसिप्रोकल इथं घेणार आहोत. मग मला सांगा तर पिरियड साठी हा फॉर्म्युला तयार केला असता तर कसा झाला असता मित्रांनो? टी इज इक्वल्स टू 2 पाय अंडर रूट काय झाला असता रे? R upon coefficient of static friction into acceleration due to gravity असा फॉर्म्युला आपल्याला तयार झाला असता. मित्रांनो हा अत्यंत महत्वाचा असा कॉन्सेप्ट आहे, अत्यंत महत्वाचा असा कॉन्सेप्ट. तर तुम्ही हा कॉन्सेप्ट प्रॉपर पद्धतीनं पुन्हा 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 पाहायचा आहे जेणेकरून हा कॉन्सेप्ट तुमच्या पूर्णतः लक्षात येऊन जाईल. आणि तरीही काय अडचण आली तर मला विचारायचं आहे. मित्रांनो आता आपण हा जो ऑब्झर्वर जो आहे हा ऑब्झर्वर इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स मध्ये न राहता तो ऑब्झर्वर जर ह्या रोटेटिंग डिस्क वरती जर उभा राहिला बसला तिथं तो आहे असं जर आपण कन्सिडर केलं तर नेमकं कशा पद्धतीचं इक्वेशन मिळतंय हे आता आपण पाहणार आहोत. मित्रांनो आता ज्या वेळेस हा ऑब्झर्वर हा या ऑब्जेक्टच्या ठिकाणी जाऊन थांबणार आहे, ऑब्झर्वर जो आहे हा या पोझिशन पासून कुठे जाणार आहे? ऑब्जेक्टच्या पोझिशनला जाणार आहे. त्यावेळेला त्या डिस्क वरती तो ऑब्झर्वर काय करणार आहे? सर्क्युलर मोशन परफॉर्म करणार आहे. परंतु हे झालं आपल्या सेन्स ऑफ रोटेशन मध्ये, बरोबर आहे. आपण इथं जो इनर्शियल जो आहे बाहेरून जर आपण पाहिलं तर ऑब्झर्वर तिथं काय करतोय? सर्क्युलर मोशन परफॉर्म करतोय. परंतु तो ऑब्झर्वर साठी जर आपण विचार केला तर ऑब्झर्वर साठी तो रेस्ट मध्ये असला पाहिजे. ऑब्झर्वर साठी कसा असला पाहिजे? तो रेस्ट. आता मला सांगा आपण स्वतः कुठे आहोत? पृथ्वीवरती आहोत, बरोबर आहे. परंतु पृथ्वीवरती आपल्याला माहिती आहे की पृथ्वी ही सर्क्युलर मोशन परफॉर्म करते, बरोबर आहे. परंतु आपल्याला असं जाणवतं का की आपण सर्क्युलर मोशन परफॉर्म करतोय? नाही, कारण आपण हे नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स मध्ये आहोत. आपण कुठे आहोत? नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स मध्ये. अगदी सिमिलर पद्धतीनं हा ऑब्झर्वर जर ह्या ऑब्जेक्टच्या ठिकाणी गेला तर त्या ऑब्झर्वरला सुद्धा तो सर्क्युलर मोशन मध्ये असल्याचं फील येणार नाही. आणि मग इक्विलिब्रियम मध्ये सम ऑफ रियल फोर्सेस प्लस सेंट्रिफ्युगल फोर्स इज इक्वल्स टू 0. सम ऑफ रियल फोर्सेस प्लस सेंट्रिफ्युगल फोर्स इज इक्वल्स टू 0 हे इक्वेशन इथं काय होईल? ऑबे होईल. केव्हा? ज्या वेळेला ऑब्झर्वर हा कुठं असेल मित्रांनो? ऑब्झर्वर हा ऑब्जेक्टच्या ठिकाणी असेल. ओके, तर सम ऑफ रियल फोर्सेस प्लस सेंट्रिफ्युगल फोर्स म्हणजेच आपला सुडो फोर्स हा इमॅजिनरी फोर्स नाहीये इज इक्वल्स टू 0 आपल्याला मिळेल. ओके, आणि मग आपल्याला माहिती आहे की सेंट्रिफ्युगल फोर्स जो आहे फेअर सेंट्रिफ्युगल फोर्स इज इक्वल्स टू काय फॉर्म्युला आपला? mr ओमेगा स्क्वेअर हा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे किंवा आपण यालाच mv स्क्वेअर अपॉन r असं सुद्धा लिहू शकतो. मित्रांनो आता तुम्ही म्हणाल की मग आपण पृथ्वीवरती असताना आपल्याला सेंट्रिफ्युगल फोर्स का बरं जाणवत नाही?
पृथ्वीवरती आपण आहोत, मान्य आहे, म्हणजे आपण सर्क्युलर मोशन परफॉर्म करतोय, मग आपल्याला सेंट्रिफ्युगल फोर्स का जाणवत नाही? तर मित्रांनो याचं अतिशय सोपं असं उत्तर आहे, आणि ते उत्तर आहे मित्रांनो आपल्यावरती ऍक्ट होणारा जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे, हा ग्रॅव्हिटेशनल फोर्स आपल्यावरती ऍक्ट होणाऱ्या सेंट्रिफ्युगल फोर्स पेक्षा अतिशय जास्त आहे, अतिशय जास्त आहे. त्यामुळं आपल्याला सेंट्रिफ्युगल फोर्स एक्सपिरियन्स होत नाही. याचा अर्थ असा का की आपल्यावरती सेंट्रिफ्युगल फोर्स ऍक्ट होत नाही? हो, आपल्यावरती सेंट्रिफ्युगल फोर्स ऍक्ट होतो. मग मित्रांनो तो फोर्स काढायचा कसा? तो जो आपल्यावरती ऍक्ट होणारा जो सेंट्रिफ्युगल फोर्स जो आहे तो कशा पद्धतीने फाइंड आउट करायचा? तर तो कसा फाइंड आउट करायचा हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. मित्रांनो कन्सिडर करा की हा जो एक सर्कल दिसतोय हा आहे आपला प्लॅनेट अर्थ. त्याच्यावरती ऍक्ट होणारा हा आहे नॉर्मल रिॲक्शन, आणि त्याचं वेट कसं असलं पाहिजे? व्हर्टिकली डाऊनवर्ड. मित्रांनो अर्थ जे आहे हे तिच्या ऍक्सिस भोवती रोटेट होते. अर्थ काय होते? तिचा जो ऍक्सिस ऑफ रोटेशन आहे त्याच्या भोवती रोटेट होते. मग मित्रांनो अर्थची अँग्युलर व्हेलॉसिटी समजा ओमेगा आहे, ओके, आणि अर्थची जी रेडियस आहे ती आहे कॅपिटल आर. तर मित्रांनो हा जो ऑब्झर्वर जो आहे हा ऑब्झर्वर ह्याची सर्क्युलर मोशन इथे परफॉर्म करेल, म्हणजे त्याचं जे ऍक्सिस पासूनचं जे परपेंडिक्युलर डिस्टन्स असेल ते कॅपिटल आर असेल का? बिलकुल नाही. मग मला सांगा आपण जर त्याला स्मॉल आर असं कन्सिडर केलं आणि ही आपली रेडियस आहे कॅपिटल आर, कन्सिडर करूया की त्या ऑब्झर्वरने अर्थचा जो इक्वेटर आहे याच्याशी केलेला अँगल आहे थिटा, इथला अँगल थिटा आहे त्यामुळे इथला सुद्धा अल्टरनेट अँगल फॉर्म होतील आणि तो अँगल देखील थिटा येईल. इथं हा 90 डिग्री असला पाहिजे. मग मला सांगा मित्रांनो हा आर जो आहे हा ऍडजस्टंट साइड असल्यामुळं आर ची व्हॅल्यू किती मिळेल? कॅपिटल आर कॉस थिटा मिळेल. आणि मग हा जो ऑब्झर्वर आहे याच्यावरती ऍक्ट होणारा जो सेंट्रिफ्युगल फोर्स जो असेल, जो आउटवर्ड डायरेक्शन असेल, तो किती असेल? तर मित्रांनो इथं या केसमध्ये जो सेंट्रिफ्युगल फोर्स जो असेल हा ह्या सर्कलशी संबंधित आपल्याला फाइंड आउट करावा लागेल, आणि तो नेहमीच आपल्या सूत्राप्रमाणे एम आर ओमेगा स्क्वेअर असेल. मी इथं स्मॉल आर घेतला मित्रांनो कारण परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम द ऍक्सिस ऑफ रोटेशन. बऱ्याचदा आपण इथे कॅपिटल आर पुट करतो आणि उत्तर चुकतं. मग मित्रांनो हा जो स्मॉल आर आहे त्याची व्हॅल्यू किती आहे आपली? आर कॉस थिटा. मग मला सांगा सेंट्रिफ्युगल फोर्स जो आहे तो किती होईल? एम आर कॉस थिटा इंटू ओमेगा स्क्वेअर, आणि म्हणून सेंट्रिफ्युगल फोर्स होईल आपला एम आर ओमेगा स्क्वेअर कॉस थिटा. हा असेल सेंट्रिफ्युगल फोर्स ऍक्टिंग ऑन एनी बॉडी ऑन अर्थ. ओके मित्रांनो आता याच्यानंतर आपण अत्यंत महत्वाचे असे काही एक्झाम्पल्स घेणार आहोत की जे एक्झाम्पल्स ह्या कॉइनशी संबंधित आणि रोटेटिंग डिस्कशी संबंधित आहेत. आपल्या बुकमध्ये एक 2 ते 3 एक्झाम्पल अशा प्रकारची आलेली आहेत. आपण सुरुवातीला काय करणार आहोत? ती न्यूमेरिकल सॉल्व्ह करून घेऊ, जेणेकरून हा जो मुद्दा आहे फ्रिक्शनचा तो इथंच कंप्लीट होईल, आणि मग आपल्याला पुढच्या भागापासून काय करता येईल? ऍप्लिकेशन ऑफ सर्क्युलर मोशन याचा अभ्यास करता येईल. तर सुरुवातीला मी घेतोय ती एक्झाम्पल्स. तर विद्यार्थी मित्रांनो आता आपण घेणार आहोत अत्यंत महत्वाचे असे काही न्यूमेरिकल्स, जे न्यूमेरिकल्स तुम्हाला केवळ बोर्ड परीक्षाच नाही तर जेई नीटच्या आणि एमएसटी सीईटीच्या एक्झामसाठी सुद्धा फार महत्वाचे आहेत असे न्यूमेरिकल्स. परंतु मित्रांनो न्यूमेरिकल्स घेण्याच्या अगोदर आपण जे आता काही शिकलो त्या शिकलेल्याची समरी जी आहे ही आपण आता थोडक्यात अभ्यासूया, थोडक्यात लिहून घेऊयात. तर पहिला जो पॉइंट आहे तो पॉइंट अतिशय सोपा. मित्रांनो मी तुम्हाला समरी सांगतोय. समरीतला पहिला पॉइंट असा सांगणार आहे टू प्रिव्हेंट स्लीपिंग, टू प्रिव्हेंट स्लीपिंग, टू प्रिव्हेंट स्लीपिंग ऑफ कॉइन condition is or body, to prevent slipping of coin or body, condition, necessary condition is, necessary condition is, मित्रांनो काय कंडिशन आहे? काय कंडिशन आहे की आपण ज्या कंडिशन नुसार असं म्हणू शकतो की एवढा जर फोर्स ऑफ फ्रिक्शन असेल तर कॉइन स्लिप होणार नाही. तर ती कंडिशन आहे कोएफिशिएंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन इंटू मास इंटू ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी मस्ट बी ग्रेटर दॅन ऑर इक्वल्स टू काय पाहिजे? सेंट्रीपिटल फोर्स. म्हणजेच काय पाहिजे?
एम आर ओमेगा स्क्वेअर. मग तुम्ही इथं एम कॅन्सल करू शकता आणि एम कॅन्सल करून फायनली तुम्ही म्हणू शकता म्यू एस जी मस्ट बी ग्रेटर दॅन ऑर इक्वल्स टू आर ओमेगा स्क्वेअर. ही आहे आपली पहिली कंडिशन. मित्रांनो, आपण जो दुसरा महत्वाचा मुद्दा जो इथं बोलू शकतो, द बॉडी विल स्लिप ऑफ द डिस्क. द बॉडी or object or coin will slip off the disk, slip off from the disk. कधी मित्रांनो, ज्या वेळेला इथं हा जो म्यूएस जे आहे हा काय असेल, लेस दॅन आर ओमेगा स्क्वेअर असेल, लेस दॅन आर ओमेगा स्क्वेअर. ओके, तिसरी जी कंडिशन आहे, कॉइन व्हील और अ बॉडी व्हील और एन ऑब्जेक्ट व्हील अबाउट टू स्लिप इफ द बॉडी और एन ऑब्जेक्ट और कॉइन is about to slip, it will satisfy limiting condition. It will satisfy limiting condition. Which is the limiting condition? Limiting condition is mu sg equals to r omega square. Mu sg equals to r ओमेगा स्क्वेअर. मित्रांनो, ज्यावेळेस म्यू एस जी हा आर ओमेगा स्क्वेअर इतका असेल त्यावेळेला एखादं कॉइन किंवा बॉडी किंवा ऑब्जेक्ट काय करणार नाही, इट विल जस्ट स्टार्ट टू स्लीप. द बॉडी इज अबाउट टू स्लीप. मित्रांनो, अबाउट टू स्लीप म्हणजे अजून स्लीप झालेली नाही, परंतु स्लीप होण्यास स्टार्ट म्हणजे काय झालेलं आहे, इथं जो फोर्स ऑफ फ्रिक्शन आहे हा एक्झॅक्टली हा सेंट्रिपिटल फोर्स इतका आहे. फोर्स ऑफ फ्रिक्शन काय झालेला आहे, एक्झॅक्टली सेंट्रिपिटल फोर्स इतका आहे. सेंट्रिफ्युगल फोर्स हा जर त्या फोर्स ऑफ फ्रिक्शन पेक्षा जास्त होईल त्यावेळेस ती बॉडी काय होईल, स्लिप ऑफ करायला सुरुवात करेल. ओके मित्रांनो, अजून काही महत्वाच्या गोष्टी ज्या आहेत, आपण जर यावरून ओमेगाची जर व्हॅल्यू काढली तर आपण मागाशी काय फाइंड आउट केलंय, ओमेगा इज इक्वल्स टू म्यू एस जी अपॉन आर अंडर रूट ऑफ म्यू एस जी अपॉन आर. यावरून आपण एन ची व्हॅल्यू फाइंड आउट केलेली आहे. एन इज इक्वल्स टू 1 अपॉन 2 पाय अंडर रूट ऑफ म्यू एस जी अपॉन आर. ओके, ही आहे आपली पाचवी कंडिशन. सहावा अतिशय महत्वाचा, पिरियड इज इक्वल्स टू 2 पाय अंडर रूट ऑफ म्यू एस जी आर अपॉन म्यू एस जी. ओके, रेसिप्रोकल होईल. तर मित्रांनो, आपण यानंतर असं म्हणू शकतो की जर सेम ऑब्जेक्ट जो आहे हा सेम ऑब्जेक्ट जर डिस्क वरती असेल आणि एकाच ऑब्जेक्ट साठी जर आपल्याला दोन कंडिशन देण्यात आलेल्या असतील तर आपण इथं काय म्हणू शकतो, फॉर द सेम ऑब्जेक्ट ॲट डिफरंट positions from the axis of rotation, we can say r1 omega square, is equals to r1 omega 1 square is equals to r2 omega 2 square, or we can write omega 1 square upon omega 2 square is equals to r2 upon r1, or you can simply write omega 1 upon omega 2 is equals to under root of r2 upon r1. मग यावरून आपण अजून एक फॉर्म्युला डिराइव्ह करू शकतो, तो म्हणजे n1 upon n2 is equals to under root of r2 upon r1. कसं, तर ओमेगा म्हणजे कोण आपल्यासाठी 2 पाय n, बरोबर आहे. मग 2 पाय n1 अपॉन 2 पाय n2 होईल, 2 पाय कॅन्सल होतील आणि आपल्याला n1 अपॉन n2 हा काय मिळेल, अंडर रूट ऑफ r2 अपॉन r1 इतका मिळू शकतो. मित्रांनो, ही जी काही महत्वाची जी सूत्र आहेत या सूत्रांवर आधारित
आपण आता पुढील एक्झाम्पल घेणार आहोत. त्यापैकी पहिलं एक्झाम्पल मी आता घेणार आहे. सुरुवातीला तुम्ही काय करायचंय, हा जो फळ्यावरती दिलेला जो डेटा आहे, हा डेटा एक स्क्रीनशॉट मध्ये तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवायचा आहे. हा डेटा तुम्हाला वारंवार उपयोगी येणार आहे. ओके, तर आपण घेऊयात आता आपला पहिला प्रॉब्लेम. मित्रांनो, आत्ताच आपण महत्वाचे असे फॉर्म्युले अभ्यासले आणि आता फॉर्म्युले अभ्यासल्यानंतर आपण घेतोय पहिलं न्यूमेरिकल. मित्र हो, हे न्यूमेरिकल फार महत्वाचं आहे. तुमच्या जेईच्या, नीटच्या, MST CETच्या किंवा बोर्डच्या एक्झामसाठी सुद्धा हे अशा प्रकारचे जे प्रॉब्लेम्स असतात हे फार महत्वाचे असतात. त्यामुळं आपण असे प्रॉब्लेम जे आहेत हे प्रॉपर पद्धतीनं समजावून घेणं गरजेचं आहे. तर आपण सुरुवातीला हा पहिला प्रॉब्लेम काय आहे ते पाहूयात. प्रॉब्लेम काय आहे, अ कॉइन केप्ट ऑन अ हॉरिझॉन्टल रोटेटिंग डिस्क has its center at a distance of 0.25 meter from the axis of rotation of the disk. म्हणजे एक डिस्क जे आहे ते एका ऍक्सिस ऑफ रोटेशन भोवती रोटेट होते. आपण सुरुवातीला काय करूया, एक डिस्क जी आहे ती ड्रॉ करून घेऊ. अ डिस्क इज रोटेटिंग. ओके, अ डिस्क इज रोटेटिंग. एक डिस्क जे आहे ती एका ऍक्सिस ऑफ रोटेशन भोवती रोटेट होते. समजा आपण ती डिस्क अशा पद्धतीची आहे असं कन्सिडर करूया. ओके, ही आहे ती डिस्क आणि हा आहे तिचा ऍक्सिस ऑफ रोटेशन. ह्या ऍक्सिस ऑफ रोटेशन पासून एक कॉइन जो आहे तो कॉइन 0.25 मीटर एवढ्या डिस्टन्स वरती आहे. कन्सिडर करूया, हा आहे आपला कॉइन. ओके, हे आहे त्याचं सेंटर. तर हा जो कॉइन आहे, हा कॉइन ऍक्सिस ऑफ रोटेशन पासून आपण त्याला आर ने रिप्रेझेंट करूया. आर एवढ्या डिस्टन्स वरती आहे म्हणजेच 0.25 मीटर एवढ्या डिस्टन्स वरती आहे असं आपण त्याला कन्सिडर करतोय. मित्रांनो, आता मला सांगा, जर इथं आर हा 0.25 असेल तर आपण गिवन मध्ये काय लिहिणार, distance from the axis of rotation, that is r, is equals to 0.25 meter. Okay, पुढे काय म्हटलंय, if mu is equals to, mu means coefficient of static friction, is equals to 0.2, since it is unitless as well as dimensionless quantity, mu is equals to 0.2 is written. There is no need of unit because it is unitless quantity. Find the angular velocity of the disk at which coin is about to slip off. कॉइन अबाउट टू स्लिप ऑफ होईल अशा पद्धतीचं ज्यावेळेस सिच्युएशन असेल त्यावेळेस आपल्याला अँग्युलर वेलॉसिटी इथं फाइंड आउट करायची आहे. आणि शेवटी दिले G इज इक्वल्स टू 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर. ओके, आता आपल्याला काय शोधायला लावलंय त्यांनी, टू फाइंड अँग्युलर वेलॉसिटी ऑफ द coin at which the coin is about to slip off. मित्रांनो, मी तुम्हाला about to slip off or just slip off साठी काय महत्त्वाचं सांगितलं, लिमिटिंग कंडिशन सॅटिस्फाय झाली पाहिजे. मग आता लिमिटिंग कंडिशन जी आहे ती काय असते आपण आता पाहूया. आपण ऑलरेडी मगाशी फॉर्म्युल्यामध्ये काय केलेले, लिमिटिंग कंडिशन जी आहे ती पाहिलेली आहे, परंतु मी पुन्हा एकदा तुम्हाला ती दाखवून देतो. मित्रांनो, फॉर द coin is about to slip. For the coin is about to slip off. It must satisfy limiting condition. आणि लिमिटिंग कंडिशन काय आहे मित्रांनो, लिमिटिंग कंडिशन आहे म्यू SMG मस्ट बी इक्वल्स टू MR ओमेगा स्क्वेअर. म्हणजे इथं फोर्स ऑफ फ्रिक्शन हे सेंट्रिपिटल फोर्स इतकं पाहिजे. मग मला सांगा, दोन्हीकडचा MM जर कॅन्सल केला तर आपल्याला काय मिळेल, म्यू SG इज इक्वल्स टू R ओमेगा स्क्वेअर. किंवा आपण मगाशी फॉर्म्युल्यामध्ये जसं पाहिलं, आपण डायरेक्टली ओमेगाचा फॉर्म्युला तयार करू शकतो. ओमेगा स्क्वेअर इज इक्वल्स टू म्यू SG अपॉन R. देयरफॉर ओमेगा इज इक्वल्स टू अंडर रूट ऑफ म्यू SG अपॉन R. आपण जर या फॉर्म्युल्यामध्ये आपल्याकडे असणाऱ्या ज्या व्हॅल्यू आहेत ह्या जर पुट केल्या तर आपल्याला काय मिळेल, ओमेगा इज इक्वल्स टू अंडर रूट ऑफ 0.2 इंटू 9.8 डिवायडेड बाय
0.25 मित्रांनो, आता आपण जर इथं 0.25 चा विचार केला तर 0.25 मीन्स 1/4 1/4 4 हा रेसिप्रोकल होईल याचा, आणि जर 4 हा रेसिप्रोकल घेतला तर 4 इंटू 0.2 म्हणजे आपल्यासाठी काय झाला 0.8 0.8 इंटू 9.8. मग ओमेगा इज इक्वल्स टू अंडर रूट ऑफ 8 8 64 टू 4 कॅरी 6 8 9 72 72 प्लस 6 78 1 and 1 how many decimals 2 7.84. आता आपल्याला माहिती आहे की 7.84 784 चं स्क्वेअर रूट काय, तर मित्रांनो हा 28 चा स्क्वेअर आहे. कितीचा स्क्वेअर आहे 28 चा. 28 चा जर स्क्वेअर असेल मग ह्याचा स्क्वेअर रूट काय असलं पाहिजे 2.8, कारण इथं 2 डेसिमल आहेत म्हणजे इथं 1 डेसिमल आलं पाहिजे. म्हणून आपला आन्सर जे आहे ओमेगाची जी व्हॅल्यू आहे ती किती येणार आहे आपली 2.8 रेडियन्स पर सेकंड. म्हणजे द अँग्युलर वेलॉसिटी ॲट विच द कॉइन इज अबाउट टू स्लिप इज इक्वल्स टू 2.8 रेडियन पर सेकंड. ओके मित्र, अतिशय सोपा असा हा प्रॉब्लेम इथं संपलेला आहे. आपण आता घेऊयात दुसरा प्रॉब्लेम. मित्रांनो, तर आता आपण अभ्यासणार आहोत आपल्या टेक्स्टबुक मधला अत्यंत महत्वाचा असा प्रॉब्लेम. हा प्रॉब्लेम केवळ एचएससी बोर्डला नाही तर जेई नीट सारख्या एक्झाम साठी सुद्धा फार महत्वाचा आहे. तर प्रॉब्लेम काय आहे एकदा आपण सुरुवातीला रीड करून घेऊया. प्रॉब्लेम सांगतोय कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन बिटवीन अ कॉइन अँड ग्रामोफोन डिस्क इज 0.5. म्हणजे एक ग्रामोफोन डिस्क आहे आणि त्या ग्रामोफोन डिस्क वरती एक कॉइन प्लेस केलेला आहे. कॉइन आणि ग्रामोफोन डिस्क यांच्यामध्ये जो कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन आहे तो आपल्याला दिला 0.5. रेडियस ऑफ द डिस्क इज 8 सेंटीमीटर. रेडियस ऑफ द डिस्क इज 8 सेंटीमीटर. सुरुवातीला मी काय करतो एक फिगर ड्रॉ करतो म्हणजे आपल्याला इथे लगेच काय करता येईल एक्सप्लेनेशन देता येईल. ओके, तर ही आहे आपली ग्रामोफोन डिस्क. ह्या ग्रामोफोन डिस्क वरती काय केलेलं आहे कॉइन प्लेस केलेला आहे. हा आहे तिचा ऍक्सिस ऑफ रोटेशन. ओके, आणि हा जो कॉइन आहे हा कॉइन आणि ग्रामोफोन डिस्क जे आहे यांच्यामध्ये जो कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन आहे तो सुरुवातीला आपल्याला दिलाय त्यांनी 0.5. ओके, ग्रामोफोन डिस्क ही आहे ग्रामोफोन डिस्क, हा आहे आपला कॉइन. ओके, मी त्याला डार्क ब्लॅक केलाय पहा. तर आपण सुरुवातीला लिहून घेऊयात गिवन काय म्हटलंय तर कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन म्हणजे म्यू एस 0.5. ओके, रेडियस ऑफ द डिस्क इज, ही जी डिस्क आहे हिची ही रेडियस जी टोटल रेडियस आहे ही आपण कॅपिटल आर मानूया आणि ते आपल्याला दिली आहे त्यांनी 8 सेंटीमीटर. त्याला कन्वर्ट करून घेऊ 8 इंटू 10⁻⁻² मीटर. ओके मित्र, पुढे काय म्हटलंय इनिशियली द सेंटर ऑफ द कॉइन इज 5 सेंटीमीटर अवे. हा जो कॉइन आहे याचा सेंटर म्हणजे स्मॉल आर परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम द ऍक्सिस ऑफ रोटेशन ते किती दिले आपल्याला 5 सेंटीमीटर. मग आपल्याला याला सुद्धा कन्वर्ट करून घ्यावं लागेल सेंटीमीटरचं मीटर मध्ये. ओके, फ्रॉम द सेंटर ऑफ द डिस्क ऍट व्हॉट मिनिमम फ्रिक्वेन्सी विल इट स्टार्ट स्लिपिंग फ्रॉम देअर. तर आपल्याला सुरुवातीला काय फाइंड आउट करायचंय मिनिमम फ्रिक्वेन्सी ऍट विच कॉइन विल स्लिप ऑफ. ओके, मिनिमम फ्रिक्वेन्सी at which coin slip off. ओके, ठीक आहे, इज इक्वल्स टू क्वेश्चन मार्क. आणि जो दुसरा जो पॉइंट आहे दुसरा जो क्वेश्चन आहे तो आहे बाय व्हॉट फॅक्टर विल द आन्सर चेंज इफ कॉइन इज ऑलमोस्ट ऍट द रिम ऍट आर इज इक्वल्स टू दॅट इज आपला जो स्मॉल आर आहे तो किती आहे कॅपिटल आर इतका. ऍट द रिम किती असणार आहे कॅपिटल आर म्हणजेच डिस्कच्या रेडियस इतका. ऍट आर इज इक्वल्स टू ऍट आर n2 इज इक्वल्स टू क्वेश्चन मार्क. अशा पद्धतीचा आपला क्वेश्चन आहे. ओके, तर आपण याचं फाइंड आउट करूया सोल्युशन. मित्र हो, आपल्याला माहिती आहे की फ्रिक्वेन्सी साठीचा काय फॉर्म्युला आहे आपला वी नो दॅट. ओके, n इज इक्वल्स टू 1/2 पाय अंडर रूट ऑफ म्यू एस जी अपॉन आर. ओके, तर मग आपण या फॉर्म्युल्यामध्ये आता आपल्या व्हॅल्यू सबस्टिट्यूट करून देऊयात. तर 1/2 पाय अंडर रूट म्यू एस आहे आपला 0.5
आणि जीची जी व्हॅल्यू आहे ती त्यांनी आपल्याला इथं दिलेली आहे पाय स्क्वेअर मीटर पर सेकंड स्क्वेअर, म्हणजे आपल्याला तो घ्यावा लागेल पाय स्क्वेअर डिवायडेड बाय आर जो आहे स्मॉल आर, ओके, तो किती आहे पाय सेंटीमीटर, म्हणजे पाय इंटू 10⁻⁻², किती आहे पाय इंटू 10⁻⁻². मित्रांनो इथं स्क्वेअरला हा पाय काय झालेला आहे कॅन्सल झालेला आहे. 0.5 हा 10⁻² वरती गेला तर प्लस होईल, 0.5 इंटू हा 100 होईल, म्हणजे किती येईल रे तिथं 50 येईल. ओके, म्हणजे आपण पुढे लिहू शकतो 1/2π अंडर रूट हा पाय उरलेला आहे 0.5 उरलेला आहे 0.5 इंटू पायची व्हॅल्यू 3.142. ओके, आणि हा 10⁻². आता मी काय करतो सुरुवातीला हा 1/2 इंटू ह्या पण पायची व्हॅल्यू इथंच आपण टाकून देऊया 3.142 आणि दोघांचं मल्टिप्लिकेशन येईल 6.284. ते लगेच लिहून घेऊयात. अंडर रूट आतमध्ये काय 0.5 म्हणजे 1/2 म्हणजे याचं काय करावं लागेल आपल्याला थोडक्यात हाफ करून घ्यावं लागेल. तो किती येईल 1 1 5 जा 10 1 1 7 जा 1 1 जा. ओके, इंटू 10⁻² होऊन जाईल. इथं किती होईल आता हा डिवाइड आहे वरती केला की त्याला 10⁻² करून टाकला आपण. मग आता आपल्याला 10⁻² म्हणजे 157.1. ओके, 1 अंडर रूट ऑफ 157.1 अपॉन 6.284 अशा पद्धतीने आपल्याला इथं मिळून जाईल. आता आपल्याला काय करावं लागेल याचा लॉग पाहावा लागेल. लॉग पाहिल्याशिवाय आपल्याला आन्सर मिळणार नाही. मग आपल्याला सुरुवातीला लॉग कोणाचा पाहावा लागेल लॉग ऑफ 157.1 आणि त्याचा अंडर रूट आहे ना अंडर रूट ऑफ 1.751 हे पाहून घ्यावं लागेल. मग आपल्याला लॉग टेबलचा वापर करावा लागेल. आता तर लॉग टेबलचा जर वापर करायचा ठरवला आपण तर पाहूया आपण 1.5चा 7 मध्ये लॉग किती आहे. तो 1.5चा 7 मध्ये किती लॉग आहे तर 1.5चा 7 आणि 1 मध्ये 1.5चा 7 मध्ये जर लॉग पाहिला मित्रांनो तर तो 1.5चा 7 मध्ये येतोय 1959. ओके, आणि 1 मध्ये येतोय 3 म्हणजे 1962 म्हणजे 2.1962. ओके, बर. आता याचा काय करावं लागेल आपल्याला स्क्वेअर रूट असल्यामुळं हाफ घ्यावा लागेल. मग याचा जर आपण हाफ घेतला मित्रांनो तर तो किती येईल 1/2 इंटू 1962 आणि मग तो किती येईल 1.0 ओके 1.0981. आता आपल्याला 6.284 लॉग ऑफ 6.284 पाहावा लागेल आणि लॉग ऑफ 6.284 म्हणजे 62चा 62चा लॉग जो आहे 8 मध्ये तो 62चा जर 8 मध्ये पाहिला तर तो येतोय 7980 आणि 4 मध्ये येतोय 3 म्हणजे 7980 62चा 7980 आणि 3 म्हणजे 7983. आता मित्रांनो ह्या दोघांच्या लॉगचे आपल्याला काय करावं लागेल सबट्रॅक्शन करावं लागेल. म्हणजे 1.0981 मधून आपल्याला 0.7983 सबट्रॅक्ट करावं लागेल. 11 - 3 8 17 - 8 9 18 - 9 9 9 - 7 2 म्हणजे 0.2998 आपल्याला अँटीलॉग पाहावा लागेल. जर आपण अँटीलॉग ऑफ 2998 ओके अँटीलॉग ऑफ 29चा 9 आणि 8 मध्ये 29चा 9 मध्ये 1991 आणि 8 मध्ये किती आहे 4 1991 प्लस 4 म्हणजे 1995 किती येतोय 1995. ओके, म्हणजे अँटी ऑफ 0.2998 हा 1995. ओके, म्हणजे आपल्याला 1.995 म्हणजे एनची जी व्हॅल्यू आहे ही 1.995 अप्रॉक्सिमेटली जर आपण त्याला कन्सिडर केलं तर 2 रिव्हॉल्युशन्स पर सेकंड एवढा आन्सर आपल्याला यांचं इथं मिळत आहे.
ओके मित्रांनो, आता आपण जो दुसरा जो प्रॉब्लेम आहे आपला त्याच्याकडे जाऊया. आपला दुसरा जो प्रॉब्लेम आहे तो काय आहे? दुसरा प्रॉब्लेम, तर दुसरा आपल्याला फाइंड आउट करायचा आहे ऍट आर, दॅट इज 8 × 10⁻² मीटर N2 ची व्हॅल्यू किती असेल. आणि यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे? हा पहिला प्रॉब्लेम अगोदर खोडून घ्यावा लागेल. मित्रांनो, हा जो प्रॉब्लेम सॉल्व्ह केलाय हा तुमच्या लक्षात आलाय का पुन्हा एकदा समजावून सांगू? मी पुन्हा एकदा समजावून सांगतोय, नीट पहा. आपल्याला फ्रिक्वेन्सी फाइंड आउट करायची ऍट विच कॉइन स्लिप ऑफ होईल. आपल्याला माहिती आहे की फ्रिक्वेन्सीचा जो फॉर्म्युला आहे तो काय आपला n = 1/2π√μsg/r. मग ह्या सूत्रामध्ये जर आपण व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्या, μs ची व्हॅल्यू, g ची व्हॅल्यू आणि इथं r ची जी व्हॅल्यू आहे π × 10⁻²आहे. पायच्या स्क्वेअरला हा पाय कॅन्सल झाला, हा 0.5, हा पायची जी व्हॅल्यू असते 3.142. ओके, दोन्ही ठिकाणी ते आपण सबस्टिट्यूट केलेले आहे आणि 10⁻² जो आहे तो ऍज इट इज ठेवला. आता 10⁻² वरती घेतला आणि ह्या दोघांना 0.5 म्हणजे 1/2 म्हणजे याचा हाफ घेतला, 1.571 येतोय. आणि मग ह्या 10⁻² म्हणजे 100 ने याला मल्टिप्लाय केला तर 157.1 येईल. √157.1 अपॉन काय केला 6.284. आणि या दोघांचे काय केलेत आपण? लॉग पाहिले. लॉग डिव्हिजन असल्यामुळे लॉगचं सबट्रॅक्शन केलं. सबट्रॅक्शन केल्यानंतर त्याचा काय केला? अँटीलॉग पाहिला. आपल्याला उत्तर किती मिळालं? 1.995 अप्रॉक्सिमेटली इक्वल्स टू 2 रिव्हॉल्युशन्स पर सेकंड. ओके, आता आपल्याला दुसरा जो क्वेश्चन आहे तो फाइंड आउट करायचा आहे. ऍट r = 8 × 10⁻² N2, दॅट इज फ्रिक्वेन्सी काढायची, चेंज इन फ्रिक्वेन्सी काढायचं आपल्याला. ओके, तो आता आपण फाइंड आउट करूया. तर मित्रांनो, आपल्याला चेंज इन फ्रिक्वेन्सी फाइंड आउट करायचा आहे. we know that n is equals to 1/2π√μsg/r. मित्र हो, जर फॉर्म्युला व्यवस्थित पाहिला तर तुमच्या असं लक्षात येईल की 2π कॉन्स्टंट आहे, μs कॉन्स्टंट असतो आणि g सुद्धा कसा आहे? कॉन्स्टंट आहे. म्हणजे इथं जो n आहे हा इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू √r आहे. n इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू √r. मग आपण असं म्हणू शकतो की N2/N1 जो आहे हा N2/N1 हा √R1/R2 इतका असला पाहिजे. R1/R2, कारण का बघा, N1 हा काय असेल? 1/√R1 आणि N2 काय असेल? 1/√R2. बरोबर आहे का? मी एक्सप्लेन करून सांगू. पहा, हे कसं आलं हे दाखवून देतो. मला सांगा N1 काय असतो? N1 इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू काय येणार आहे? 1/√R1 आणि N2 काय येईल? डायरेक्टली प्रोपोर्शनल टू 1/√R2. मग मी जर याला डिवाइड केलं तर काय होईल? 1/√R1 1/√R2 हा वरती रेसिप्रोकल होईल 1/√R1/R2 असं मिळेल आपल्याला. बरोबर आहे. आणि जर त्याचा रेसिप्रोकल पुन्हा घेतला तर N2/N1 हा किती मिळेल? √R1/R2 मिळेल. ओके, किंवा तुम्ही याने डिवाइड करू शकता, डायरेक्टली तुम्हाला √R1/R2 मिळून जाईल. मग मित्रांनो, आपल्याला N2 फाइंड आउट करायचा आहे. N1 जो आहे म्हणजे आपली आता आलेली जी फ्रिक्वेन्सी आहे ही आपल्याला ऑलरेडी माहिती आहे. किती आली आपली आता फ्रिक्वेन्सी? तर आता आपण फ्रिक्वेन्सी काढलेली आहे 2. ओके, म्हणजे N2 जो आहे हा √R1 किती आपला? R1 म्हणजे आपला स्मॉल r किती आहे? π × 10⁻². π × 10⁻². आणि जो R2 आहे, R2 म्हणजे नवीन रेडियस जी होणार आहे ती किती आहे? कॅपिटल R म्हणजे 8 × 10⁻². 10⁻² कॅन्सल, π/8 राहील आणि हा आपण आपला N1. ओके, तर मग N2 जो आहे तो किती मिळेल आपल्याला? π/8, π मीन्स 3.142 डिवायडेड बाय 8 × N1 इतका मिळेल. मग मला सांगा N2 जो आहे हा 3.142/8 ने जर याला डिवाइड करून घेतलं तर √8 3 24. ओके, 8 3 24, खाली किती उरला आपला? 7. 8 9 72, खाली किती उरला? 2. 8 2 16, खाली किती उरला? 6. 8 7 56, पुन्हा खाली उरला 6. ओके, म्हणजे हे अशाच पद्धतीने पुढे रिकरिंग होत जाईल इंटू N1. मला सांगा 0.3927 जर आपण स्क्वेअर रूट घेतलं तर ते जवळपास 0.6364 च्या आजूबाजूला येईल. म्हणजे N2 हा 0.63 N1 आपल्याला जो हा फॅक्टर इथं मिळत आहे.